वेळ या महाराष्ट्रात आलेली आहे. मी बरोबर बोलतो की चुकीचं बोलतोय? कदाचित लोक मला बोलतील अरे हा काय शहरातला मुलगा याला कळत नाही. पण आज जरी शहरातलं आणि शेतकऱ्यांचं अंतर वेगळं असलं, मोठं असलं, तरी तुमच्या डोळ्यातले अश्रू मला दिसतात आणि ते पुसायला मी आज इथे आलेलो आहे. एक तुमची सगळ्यांची निवेदनं मी घेतलेली आहेत, प्रशासनाकडे देईन, शासनाकडे देईन. पण आज कुठेही सरकार म्हणून कृषी मंत्री इथे आलेले मला वाटत नाहीत. काय माहितीये का कृषी मंत्री आहेत कोण? नाव काय कृषी मंत्र्याचं? काय गद्दार? ठीक आहे. पण ही परिस्थिती एकदम वाईट आहे. तुम्ही विचार करा, ज्या राज्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या कृषी मंत्र्याचं नाव नसेल माहिती, ते काय कामाचे आहेत. आज अतिवृष्टी होऊन मी बघतोय, खरं तर पहिल्या पावसात पण झालं, आता परतीच्या पावसात झालं, धो पाऊस, ढगफुटी काही काही ठिकाणी झालेली. जसं मी सांगितलं, आज मी पण तुमच्यासोबत काही बांधांवर येणाऱ्या शेतांमध्ये येणार आहे, तिथे देखील मला तुम्ही दाखवाल. आणि मी अनेक ठिकाणी बघतो हे चिखल असाच्या असं आहे. पण मदत ही तातडीने झाली पाहिजे. मी आज नुसतं शेतकरी बांधवांना एवढंच सांगायला आलोय, मला उद्धव साहेबांनी तुमच्याकडे एवढ्यासाठीच पाठवलेलं आहे की संकट जरी मोठं असलं तरी शिवसेना तुमच्या सोबत उभी आहे आणि खांद्याला खांद्या लावून उभी राहणार. कदाचित लगेच देण्यासारखं आमच्या हातात काही नाहीये. उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री बनलेले तेव्हा कर्जमुक्ती त्यांनी केलेली, केलेली ना, मदत पोहोचलेली ना. पण हे होत असताना आत्ताच्या सरकारने तशीच मदत आपल्या शेतकरी बांधवांना दिली पाहिजे. जे काही तातडीची नुकसान भरपाई असते अतिवृष्टीची, ती दिली पाहिजे. पंचनामे लगेच झाले पाहिजेत शेतकऱ्यांच्या बांधवर, लोक आले पाहिजेत, मंत्री आले पाहिजेत. आणि खरोखर माझ्या बळीराजाला, माझ्या अन्नदात्याला वाटलं पाहिजे की हे सरकार माझं आहे. पण ते ती अपेक्षा नाहीये. आज मी तुम्हाला एवढी विनंती करतोय की कृपा करून स्वतःचं काही बरं वाईट करून घेऊ नका, कारण हे प्रसंग वाढत चाललेत महाराष्ट्रामध्ये. आत्ता पण मी एका घरी जाऊन आलो जिथे त्या शेतकरी दादांनी स्वतःची आत्महत्या करून घेतली. ते करून आपल्याला काही मिळणार नाही, लढा द्यायचा आपल्याला. संकट जरी मोठं असलं तरी अनेक संकट अशी येत असतात. आम्ही तुमच्या सोबत आहोत, उद्धव साहेब तुमच्या सोबत आहेत. आज तुम्हाला एवढंच सांगायला आलं आणि हात जोडून विनंती करायला आलं. हाच शब्द तुम्ही सगळीकडे न्या आणि जो काही लढा द्यायचा आहे, ओला दुष्काळ जो जाहीर करून घ्यायचा तो करणार म्हणजे करणारच. आपण लढा देऊ, एकत्र देऊ. कारण आज मागच्या अधिवेशनात देखील आम्ही पायऱ्यावर बसून ओरडत होतो की ओला दुष्काळ जाहीर करा. तिथे कधीही त्यांना वाटलं नाही की ओला दुष्काळ जाहीर करा. उलटा आम्हाला विचारत होते 50 कोटी तुम्हाला पाहिजेत का. पण आज ही परिस्थिती आलेली आहे. कुठेही सरकारने याची नोंद जरी घेतली नसेल तरी आपण नागरिक म्हणून, आपण शेतकरी म्हणून, आपण या देशाचे नागरिक म्हणून आपला आवाज बुंदंद करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज मी तुमच्या सर्वांमध्ये आलोय. आज मला आपल्यासोबत बांधावर पण जायचं आहे. जास्ती वेळ इथे सभा समारंभामध्ये घेणार नाही, सत्कार घेत नाही. मी कृपा करून आपल्या सर्वांना विनंती करतो की सगळ्यांनी आपण बांधावर येऊया आणि तिथे पुढचं तुमच्या शेतात जे काही नुकसान झालं असेल ते मला दाखवा आणि प्रशासनाचे डोळे उघडूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.